हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक टू माय चॅनल. कसे आहात सगळे? मी खूप मजेत आहे. आय होप तुम्ही देखील मजेत असणार. रेडी झालेली आहे मी आणि कॅमेरामध्ये छान वाटतो. मेकअप असं मला समोर मिरर मध्ये वगैरे काय माहिती मला नाही आवडलं, बट कॅमेरामध्ये चांगलं वाटतं. तर बस ओके आणि रेडी झाली आहे, कारण आज आम्ही चाललेले आहेत लग्नाला. आमचे रिलेटिव्ह आहे त्यांचं लग्न, रिलेटिव्ह नेबर्स काही बोलू शकता तुम्ही. सो ते आता डोंबिवलीला शिफ्ट नाही, डोंबिवलीलाच ना, दिव्याला शिफ्ट झाले ती लोक. तर तिकडे लग्न आहे डोंबिवलीला. तर आम्ही चाललेलो आहे लग्नाला. मम्मी आणि मंथन ऑटोने गेलेत, ताई पण एका ऑटोमधन जाणार आहे. राहिले पप्पा, मी आणि विश्राम. मला तिघांना एका पण ऑटोमध्ये जागा नाही झाली, तर म्हटलं आपण ट्रेनने जाऊया, आणि आज मेगा ब्लॉक पण नाहीये. सो मम्मी पुढे गेलीये, ताई रेडी होती. ताई का धुतलं होतो? इने तोंड धुतलं. सो ती रेडी होते, ती मागून येणार. तर आम्ही पुढे चाललो. पप्पा गेलेत, विशाल बाहेर बसले माझे वाट बघतोय. मजा झालं तो, म्हणजे आम्ही दोघं निघू. आणि तर तुम्ही मागे अनिकेतला व्हिडिओ मध्ये बघितलं असेल, खूप आधीच्या व्हिडिओ मध्ये होता तो. तर त्याच्या बहिणीचं लग्न आहे. मी किती व्हिडिओ शूट करेल खरंच मला माहित नाहीये, पण ट्राय करेल. आणि साक्षी पण नाही या वेळेस माझ्यासोबत की माझे व्हिडिओ वगैरे शूट करायला. ताई आहे आणि प्रतीक्षा आहे, विशाल वगैरे आहेत. सो मी आधी माझा फुल लुक दाखवते, नंतर मी विसरून जाते. तर फुल लुक दाखवते आणि निघतो आम्ही मग. सो हा आहे माझा फुल लुक. खाली पूर्ण धोती सारखा लुक आहे आणि जो खालचा खूप हा खूप जुना ड्रेस आहे. आणि पहिले जे चुडीदार यायचे ना, त्याच्या खाली आणि साईडला ओढणी आहे, बट मी चुडीदार पण नाही घेतला. ओढणी आहे नेटची, ती पण नाही घेतल्या. असंच खूप छान वाटतंय धोती टाईप मध्ये. सो आता खाली चप्पल घालायची बाकी राहिली आहे, ती व्हाईट कलरची चप्पल घालेल आणि रेडी टू गो. आणि ट्रेन मध्ये माहित नाही किती गर्दी असेल की नाहीतर हालत बेकार होईल. आधीच मेकअप केलाय आणि घाम जर आला तर गेलं, कारण माझा मेकअप लगेच ऑक्सिडाइज होतो. त्याच्यामुळे मी लवकर पण मेकअप जास्त वेळ करून नाही बसलीये. आणि चला बघत लग्नात काय काय विधी मी कॅप्चर करेल माहित नाही. सो लेट सी लग्नात आता गेल्यावर भेटूयात. तो कॅन्सल झाला आणि मला रिक्षात जागा भेटली आणि स्मितेशला ट्रेनमध्ये पाठवून दिले. तर इकडे ताई आहे, इकडे स्मितेशची मम्मी, जे पहिल्यांदा व्हिडिओमध्ये आले. आणि येसोपर्यंत येईपर्यंत माझा मेकअप पण आता काळा होऊन गेलाय. आणि शिळफाट्याला पोहोचलोय आणि खूप गरम झालंय, उसाचा रस पितोय. सकाळी नाश्ता केलेला, ताईला भूक लागलेली. ती सकाळी कमी जेवली ताई, कारण ताई सकाळी कमी जेवली कारण तिला लग्नातलं जेवण जास्त जेवायचं. कुठं पोहोचलंय? काय गं फोन कुठे तुझा? गंडुरी मम्मी गाडीवर नाव पण अनुराधा आहे नवरीच. चला तिथं सोनाली आणि मयूर लिहिले, चला हाचे तर तिकडे लिहिले. सुधीर काकांनी हॉल पाठवला ना आपल्याला. बाबू आपण कुठं आलोय? आले ते कधीच हॉल मध्ये बसले येऊन. अहो आपण कुठे आलो? नवरीकडे आलोय. कोणाचं लग्न आहे? माझं लग्न आहे क्या? पण येड्या हा माझं लग्न नाहीये. तुझं लग्न आहे म्हणते माऊ, तुझं लग्न आहे. तेच म्हटलं अवतार बघा आधी. कुठे जाऊ? तुम्हाला इथे हिंडायला हायच का? घर पाडलं खपच नाही एका लग्नासाठी. मेकअप करून चला जा तुम्ही हिंडा. यांनी बटन दाबला आणि चाललेत वरती. सगळ्यात आधी काका येऊन बसलेत. काका सगळ्यात आधी हॉलमध्ये येऊन बसलेत आणि हॉलमध्ये कोणीच नाहीये. ही मम्मी म्हटली होती.
एक बस मम्मी. तू कुठे गेलास? ते बाबा आहेत बघ आता. अजून वराडी कोणीच नाही आले आणि आमच्या इथे सगळ्यांचं फोटोशूट चालू झालंय. आम्ही 4 वाजता आलो, 5:30 वाजलेत. अजून ना नवरा आलाय ना नवरी आलेत ना कोणीच आले. आम्ही हॉल एन्जॉय करतोय, आम्ही एसीची हवा खातोय आणि आमच्या सगळ्यांच्या पर्सनल ग्रुप सिंगल सगळे फोटो पण काढून झालेत. तर आता आमचा टाइमपास होत नाही. आता फक्त आमच्या नवरा नवरी सोबत फोटो काढायचे बाकी आहेत. जेवढे आम्ही आलो सगळ्यांचे ग्रुप सिंगल कपल सगळे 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 फोटो काढून झालेत. आम्ही बसलोय, अजून देखील हॉलमध्ये कोणीच नाही. आता थोडी थोडी लोक येत आहेत, सो बघूयात आता कधी येतील. आमचा अर्धा मेकअप जायला लागला, परत केलेला यांचे मेकअप जायला लागले. आता सांग काय जेवण आहे? किती येड आहे रे. आणि याचं तोंडपाट असते म्हणजे मेनू एकुलते एक भाऊ आहे तू. अरे तो वाचतोय बोल आता बोल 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 काय चहा वाटून तिथं जायचं. इथं आयता चहा नाही येणार. आवाज नाही आला इकडे अनिकेत. अनिकेत इकडे आवाज नाही आला. इकडे नाही आवाज आला. थोडं मोठ्याने ताई वेटर वाल्यालाच घेऊन आली. काय कसं चाललं हे काड्यामध्ये घुसून आमचं चहा पिऊन झाला, वॉटरमेलन ज्यूस पिऊन झाला, लिची पिऊन झाली, आता स्टार्टर आलोय. आणि हे सगळं बुक्कड कधीपासून वाट बघतात की आमच्यापर्यंत कधी येते. ही पहिली बुक्कड आहे ही तर ह्या लाईनी तर. आणि प्रॉब्लेम असा आहे ना की ते स्टार्ट जेंट्स पासून करतात, लेडीज पण नाहीये. त्याच्यामुळे मम्मी पण वाट बघते काय काय करायला. मम्मी पण वाट बघते कधी माझ्यापर्यंत येतो स्टार्टर. नॉनव्हेज खात पण नाही का त्याला विचारतो. मंथूरला घेऊन ना न मिळालेले चेहरे खुश. शटर खाऊन झालाय. हातात मंगल असल्यापासून हातात तांदूळ आले. नायला काय बोलतात रे? अक्षदा पण आल्यात. आणि आता भटजी सगळ्यांना बोलतोय कोणाला मंगलाष्टका बोलायचं असेल तर स्टेजवर या. आणि यांची सगळ्यांची जबरदस्ती झाली आहे मला की मंगलाष्टका बोलायला जा. आपण इथून बोलू मंगलाष्टका. बुड्डी सुरू दे ना आवडती बोट अक्कड चेहरा थांबला जातो का तुझ्या बोटाने? आता तिथे दिसतोय मला. असेल आता काय स्वस्ती ग्रामे
लिटरली घरी यायला आम्हाला 11 वाजले आणि जाताना ऑलमोस्ट 1.5 तास ऑटो मध्ये, येताना पण 1.5 तास ऑटो मध्ये, त्यामुळे थकायला झालेलं आणि खूपच लवकर आम्ही गेलेलो. तुम्ही बघितलंच 4 तिथे आम्ही पोहोचलो, काका 3 पोहोचले आणि तो त्यांच्या आधी आम्ही पूर्ण हॉल आहे तो काय बोलतात यूज करून घेतला, फोटोज काढून व्हिडिओज काढून. सो त्याच्यानंतर मग जे वराडी आहेत लग्न मुलीकडचे मुलाकडचे ती लोक आली, मग लग्न वगैरे झालं आणि त्याच्यानंतर म्हणजे आम्ही तिथून निघालो काहीतरी 9:30 त्यां तिथून पुढे त्यांचं रिसेप्शन झालं आणि घरी यायला त्या लोकांना, कारण विशाल थांबलेला एंडपर्यंत आणि त्यांना विशालला तिथून निघायला 12:30 वाजले, म्हणजे नवरी 12:30 हॉलमधनं निघाले. एवढ्या वेळ तर आम्हाला थांबणं पॉसिबल झालंच नसतं, कारण मग घरी यायला तिथून पुढे 1.5 तास लागला असता.
बाकी लग्न खूप छान झालं आणि ऍक्च्युली हळद त्यांनी आदल्या दिवशी करून घेतलेली म्हणून हॉलवर फक्त लग्न आणि रिसेप्शन होतं. सो छान वाटलं, लग्न पण छान झालं. आणि मला अनिकेतने खूप वेळ सांगितलं जेवणाचा रिव्ह्यू देव, जेवणाचा रिव्ह्यू दे तुझ्या युट्यूब मध्ये. तर जेवण खरंच खूप छान जेवण होतं, एकदम सुंदर. आणि लास्टला आईस्क्रीम पण होती अनलिमिटेड, बट ती कॅप्चर करायची मी विसरली व्हिडिओ घ्यायची. जेवण खरंच खूप छान होतं, सगळ्यांना खूप आवडलं, खूप आवडलं जेवण. आणि लग्न पण खूप छान झालं, तुम्ही बघितलंच. आणि आमची मस्ती वगैरे जे चालेल ते असं आम्ही टाइमपास करत होतो, आमचा टाइम जात नव्हता म्हणून. बट स्टार्टर होते, ज्यूस होते, चहा होता. सो जेवण पण छान होतं, लग्न पण छान होतं. आम्ही पण खूप एन्जॉय केला, आम्ही पण खूप फोटो व्हिडिओज वगैरे केले तिकडे. तर ते तुम्ही बघितलेच असतील, काय फोटो मी व्हिडिओच्या एंडला पोस्ट करेल. बाकी इंस्टाग्रामवरती वगैरे जाऊन तुम्ही बघा, जे माझे पर्सनल फोटो आहेत ते तुम्हाला मी इंस्टाग्रामवरच पोस्ट केलेले असेल, तर तिकडेच बघायला मिळतील रील्स वगैरे. आणि खूप छान दिवस गेला, आय होप तुम्हाला आवडला असेल हा व्हिडिओ. आणि इथून पुढे पण एक दोन लग्न आहेत, बट त्या दोन्ही लग्नाला मी जाईल की नाही माहीत नाही. आणि हे थोडं बोलताना थोडं जवळचं लग्न होतं, त्यामुळे मी थोडेफार क्लिप घेऊ शकले, जास्त तर नाहीच घेतलेत. मी जिथे बसलेले तिथूनच जे क्लिप्स घेतलेत तेच. बाकी माझी अशी स्टेजवर जाऊन फोटो व्हिडिओ वगैरे घ्यायची हिंमत नाही होत, जेवढं काढलं मी ते तुम्हाला दाखवलंच. आपण भेटत नेक्स्ट व्हिडिओमध्ये, टिल देन बाय बाय. त्याच्या आधी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला इंस्टाला देखील फॉलो करा. बाय.